एका टायमार हांगासर रस्ते नासले, पंचायत नासली, सारकी बिल्डिंग नासली, हो ग्राउंड नासलो. ह्या ग्राउंडाक आयज जे व्हडले सरू येयल्ले आसा, हो ग्राउंड करपाचो एक गुजराताचो एक ध्येय आसलो की नावेली सारक्या परिसरांत एक ग्राउंड जावचो. प्रत्येक फावटी आमी म्हणटा की नावेली म्हटल्या उपरांत आमकां मडगांव नावेली अशी आयकूंक येताली. ही मडगांव नावेली न्हू, ही बिचोलीन एक नावेली आसा, तो नावेलीचो गांव जावन आसा. आणि ह्या नावेलीच्या गांवांत जवळ जवळ विविधाच्यो 8 शाखा आसा, ल्हान मंदिरां, आणि बारकेली माणकुली भुरगीं वर्साच्या वर्सा 100 ते 150 भुरगीं शिकतात. या नावेली सारख्या ग्रामीण गावाला केवळ गोमंतकातच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये लौकिक प्राप्त करून देण्यामध्ये या विविध परिवाराचा आणि विशेष करून स्वर्गीय गुरुदास गावस यांचा मोठा वाटा आहे असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. मित्रांनो, एखादा माणूस काय घडवू शकतो आणि कशा प्रकारे किमया घडवू शकतो याचे ज्वलंत उदाहरण म्हणजे श्री गुरुदास गावस.